जास्त धुकं पडलं आहे आणि ब्रेकमध्ये गप्पांचा फड रंगला आहे. जसं की जांभ्या कडकडला असल्यामुळे पडलं आहे भरपूर. सर वातावरण येत आभिनीमधलं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. आपण तैलाबैला गावात आलेलो आहे. इथे आपलं स्नॅक्स चहा आणि पीठ बनवायचं काम चाललंय आणि सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. नाश्त्याच्या प्रतीक्षेत एक हा ट्रेक भिडू आहे. कोण आहे ओळखा बरं आला. सुख म्हणजे नक्की काय असत. बघा या धुक्यामध्ये गरमागरम उपीट खायला मिळत आहे. कसं आहे दत्ता उपीट? छान आहे. अरे खात खरी आधी. वा वा गाय निघाली सकाळीच. तैला बैला गावातून आपला ट्रेक चालू झालाय. आज 9 वाजले तरी दुःखच आहे सर्व. सुंदर असे हे फुलं पावसाच्या पाण्याने भिजलेत. मार्किंग फॉलो करना है आपको. तो अपन कोकणात उतरतो. समोर वाघ जाईल देवीचं मंदिर. इकडून कुठे नाही इकडून कुठे. तर हे आतमधील सुंदर अशा मूर्त्या वाघ जाईल मंदिरात. मंदिराची छत उडून गेले पावसामध्ये.
हे बघा दगडाच्या भोवती छारसा छानसा हार गुंफलाय वेलीने. सुंदर असे मशरूम उगलेले आहेत इथे. आणि या प्रकारचे खूप सारे मशरूम आहेत या भागामध्ये बघू शकतो. हे समोर दिसत आहे हे केळीचं फुल आहे, खूप सुंदर. आपण झूम करून दाखवलं तुम्हाला. आणि हा खाली कोकण पाऊस येईल आता समोर दिसतो आहे, जोरात येईल आता. सुंदर अशी ही वाट दरीच्या कडेने जाणारे कोकण आणि रायगड जिल्हा ते पुणे जिल्हा यांना जोडणारी ही घाटवाट. आणि आपण आता थोड्या वेळातच ठाणाळे लेणीच्या दिशेने निघालो आहे आणि थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचणार आहोत. पण ही नैसर्गिक ही लॉन हिरवा शालू खूपच सुंदर दिसतोय. दाटाच्या जंगलातून आपली ही ठाणाळे केवकडे जाणारी वाट जाते. आत्तापर्यंत आपण उतारानेच आलेलो आहे पण आत्ता एक 10 मिनिटात पुढे आपल्याला चढ लागणार आहे. आणि त्या चढाने आपल्याला वरती जायचं आहे गुफेकडे. पाण्याच्या प्रवाहातून रस्ता आहे पुढे, जो वरून येणारा धबधबा आहे तोच आपल्याला परत इथे लागतो आहे त्याचं पाणी. आहेत अजून दोघं तिघं आहेत मग. त्याला काय झालंय? काय
काय हे पाणी सुंदर एकदम पांढरे शुभ्र उडवा आता पाणी नदीमध्ये हो दिसली दिसली बर का काका ओ काका पाणी पुढं लोटा असं हा ते जाणार नाही ना तुंबलंय पाणी लोटा पुढं सकाळपासून चालतो आहे आपण ठाणाळे लेण्यांकडं अजून काय एक वाजायला आले 9 वाजल्यापासून चालतो आहे लेणी काय अजून आली नाही दत्ता पूर्ण थकला आहे नको नको म्हणतोय पण मीच त्याला पळत घेऊन चाललो आहे आता त्यातला ट्रेकर बघूया बघा तेच माही पोचलो रे पोचलो बघा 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 दिसले आम्हाला इथून बघा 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 लेणी दिसली ठाणाळे लेणी मधला हा धबधबा धुळाधार पाणी पडतंय अगदी आकाशातून कोसळणारा असा धबधबा वाटतोय हा वा काय सौंदर्य असा कोसळत खाली होतोय आणि इकडे खाली जातोय रोड क्रॉस करून आता इकडे लेण्यांकडे आलेलो आहे थोडासा लेण्यांकडे जाणारा रस्ता कठीण आहे सावधरीतीने आपण जाऊया बघू शकता किती छान सुंदर असे कोरलेले लेणे आहे थोडा खडक हा जांब्या टाईप वाटतोय पण लेणीमध्ये आलो आहे ते दोन चार 2 6 स्तूप आहेत त्यातले हा एकच स्तूप हा एक आणि हा इकडचा दुसरा पूर्ण अवस्थेत आहे बाकीचे सगळे भग्न अवस्थेत ते आणि त्याला काहीस चैत्यगृहाचा पण आकार दिलेला आहे छान असे कमानी काढलेले आहेत या चैत्यगृहामध्ये जसं की जांभ्याकडे घेतला असल्यामुळे पडलं आहे भरपूर आणि छत पण बघू शकता तुम्ही इथे छतावरती छानपैकी नक्षीकाम केलेलं आहे समोर हे निसर्गाचं छान रूप दिसतंय धबधबा चालू आहे छोटस ओपनिंग असलेलं आहे आणि
आतमध्ये भरपूर मोठं हे पाण्याचं टाक आहे. वा किती सुंदर रचना केलेली त्या काळामध्ये. विहार आहेत इथे, पण हे जांभ्या खडकातले असल्यामुळे बरीचशी हानी झालेली आहे. पडलेले आहेत खाली. तिकडं एक चैत्यगृह होतं, हे दुसरं मोठं चैत्यगृह आहे. गजलक्ष्मीचं मूर्ती कोरलेले आहेत. हे सुंदर असे गवाक्ष किंवा जाळीचे तावदान आहेत. समोर सिंह शिकार करता मी दाखवलेलं आहे. आणि इथे शेषनागाची रचना कोरलेली आहे. इथे सुंदर सुंदर मूर्ती आहेत. हत्तीला अनन्य साधारण महत्व आहे. प्रत्येक प्रतिमा कोरलेली सगळीकडे हे भग्नावस्थेतील स्तूप आहे. वरती लाकडी कमानी नसलेलं चैत्यगृह आहे हे, पण ते भग्नावस्थेतील आहे. आणि इकडं वेगवेगळे विहार आहेत. आणि इकडे कोसळले ते खूप निसर्गरम्य अशा वातावरणात आहे. थ्री चीयर्स टू एसटीएफ. हिप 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 हिप. कोसळलेल्या भागानंतर परत इकडं विहार दिसत आहेत आपल्याला. खूपच नुकसान झालेलं आहे या लेण्यांचं. सुंदर असा पाण्याचे तुषार उडत आहे आपल्या अंगावरती. पूर्ण दिवस आज भिजतच जायचं आहे आपल्याला. आता आपण या पूर्ण डोंगराच्या कडेने जात आहोत. सगळं बघू शकतो. सुंदर अशी फ्रेम मिळते आपल्याला विहारामधून. आणि हे सह्याद्रीचं हवा हवाचं रूप दिसत आहे. हा समोर वॉटरफॉल. धुआधार बारिश. घनदाट जंगलातून आणि सततधार वाहणाऱ्या पावसातून आपला ट्रेक चालू आहे. आपल्या ज्या ठाणाळेच्या लेणी आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूचा रस्ता आहे हा. तुम्ही बघू शकता पावसाचा आवाज, निश्चितच आवाज येत असेल. सुंदर असं वातावरण झालेलं आहे. हाय. जबरदस्त पावसाचं आगमन झालेलं आहे आणि सगळे ट्रेकर भिजून चिंब झालेत. बघा पाऊस इकडे भिजलेत. पाणी आमचा डायनासोर पण भिजला. पाणी पितोय तो. ट्रेड रूपच्या या पायऱ्या कातळात खोदलेल्या जपून चालवं लागते. निसरडे फार मस्त धुकं पडलं आहे आणि ब्रेकमध्ये गप्पांचा फड रंगला आहे.
कसं वाटतंय वातावरण एकदम? हां हां, हीच तर खासियत आहे सह्याद्रीची. छानपैकी हे रान हळदीचं बेट लागलेलं आहे. फुलं बघा किती छान आहे. मस्त नागासारखी फणं काढून बाहेर आली. धुक्यात हा वाढलेला पाण्याचा प्रवाह. प्रायव्हेट वॉटरफॉल, प्रायव्हेट वॉटरफॉल, त्यानंतर अतिशय सुंदर असं जंगल वॉटर आणि केव्ह, या प्राचीन केव्ह, असं सर्वार्थाने एक वेगळ्या प्रकारचा ट्रेक या ठिकाणी आपण एन्जॉय केला. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही आनंद यात्रा आपण एका वेगळ्या फक्त नावापुरते माहीत असतात, म्हणजे त्याचा अर्थ दुसरे काही स्पॉट नाहीत का, पण ते एक्सप्लोर नाही येत तेच चांगलं आहे ना, की त्यांचं पण वाटोळं समजा. ठीक आहे, तर मी माझ्या वतीने आणि ग्रुपच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. एक सुंदर अविस्मरणीय ट्रेक इथून आपण त्याच्या आठवणी आपण इथून घेऊन चाललेलो आहोत आणि त्या कायमस्वरूपी स्मरणात राहतील अशी आशा करूया. आणि हा ही अशीच आनंद यात्रा दीर्घकाल आपल्याला सर्वांना चिरतरुण ठेवत राहो अशा मी ईश्वरच्या ती प्रार्थना मागतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, धन्यवाद.